यांना खूप जास्त केस गळतीच्या समस्येसह ग्रेड 5 बॉल्डनेस होता। पुढील भागापासून टक्कल स्पष्टपणे दिसत होतं आणि आत्मविश्वासही। नागपूर इथल्या न्यू रूट्स स्किन लेझर आणि हेअर ट्रान्सप्लांट क्लिनिकमध्ये अनुभवी डॉक्टरांनी योग्य प्लॅनिंग करून त्यांना सफायर टेक्निकने 5600 ग्राफ्ट यशस्वीपणे ट्रान्सप्लांट केले। तुम्ही पाहू शकता, आज 8 महिन्यानंतर केसांची वाढ नैसर्गिक दिसते। हेअरलाईन पुन्हा व्यवस्थित तयार झाली आहे आणि केसांची डेन्सिटी पण। जर तुम्हालाही अशीच समस्या असेल तर आजच योग्य निर्णय घ्या। न्यू रूट्स स्किन लेझर आणि हेअर ट्रान्सप्लांट क्लिनिक पुन्हा आत्मविश्वास मिळवण्याचे विश्वसनीय नाव।